नमस्कार. मागच्या वेळेला आपण व्यवसाय संघटनेमध्ये व्यवसायाच्या बाबतीमध्ये सगळ्या गोष्टी शिकल्या. आता सगळ्या गोष्टी शिकल्या म्हणजे नेमकं काय काय शिकलं आपण तसं, की त्या काही परिभाषा आपण शिकलो. त्याच्यानंतर आपण शिकलो की बाबा म्हणजे त्याचे उद्दिष्ट काय आहेत, त्याचे वैशिष्ट्य काय आहेत, त्याचे नफा तोटा काय आहेत, है ना, बरोबर आहे ना. मक्तेदारी व्यापार बाजारपेठेच्या विषयी आपण चर्चा केलेली. त्याच्यानंतर आपण बघितलं की नेमकं व्यवसायाच्या सामाजिक जबाबदाऱ्यामध्ये आपण बघितलं की म्हणजे व्यवसायाची जी काही जबाबदारी असतं, ग्राहकाच्या प्रती काय असतं, नंतर कर्मचाऱ्याच्या प्रती काय असतं, समाजाच्या प्रती काय असतं, शासनाच्या प्रती काय असतं, भांडवलदाराच्या प्रती काय असतं, भागधारकांच्या प्रती काय असतं, आणि त्याचप्रमाणे पुरवठदाराप्रती सुद्धा नेमकं काय असतं यावर आपण विस्तृत अशी चर्चा केली. आज आपण बघूया की व्यवसायाची व्याप्ती किंवा व्यवसायाच्या कृतीचे जे काही वर्गीकरण आहे ते वर्गीकरण कशा पद्धतीने ठेवल्या गेलेलं आहे. बरोबर आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की व्यवसायाची जी काही आपण सुरुवात करतो, म्हणजे व्यवसायाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत ज्या ज्या घटकांचा किंवा ज्या ज्या कृतींचा उपयोग केला जातो त्याचे सविस्तर विश्लेषण म्हणजे व्यवसायाची व्याप्ती होय. म्हणजे एकत्रित आपण असं म्हणू शकतो की व्यवसायाच्या कच्च्या मालापासून विकत घेण्याच्या क्रियेपासून तर परिपक्व मालाची ग्राहकापर्यंत विक्री करण्याच्या अंतिम क्रियेपर्यंत कराव्या लागणाऱ्या सर्व क्रिया तसेच उपयोगात आणलेले घटक याची जुळवाजुळव करणे म्हणजे व्यवसायाची व्याप्ती होय. किंवा व्यवसायाच्या व्याप्तीमध्ये या सगळ्या गोष्टी कशा असतील, समाविष्ट असतील. म्हणजे एकंदरीत मला काय म्हणायचं आहे की व्यवसायाची व्याप्ती ही कुठून कुठपर्यंत गेलेली आहे की कच्च्या मालाच्या पुरवठ्यापासून तर परिपक्व झालेल्या मालापर्यंत ज्या काही घटकांचा समाविष्ट होत असेल, मी पुन्हा एकदा हा शब्द रिपीट करतो, त्या सर्व घटकांचा समावेश झालेला असेल, त्या सर्वच्या सर्व घटकांना व्यवसायाची व्याप्ती हे समाविष्ट असेल. मग या क्रियेमध्ये नेमकं काय असेल तर या क्रियेमध्ये उद्योग आणि वाणिज्य या दोन घटकांचा अंतर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला काय येतो, दिसून येतो. म्हणजे हे जे काही सर्व ज्या काही आपण घटकांचा उपयोग करत आहोत त्यामध्ये नेमकं आपल्याला काय दिसून येते आहे, एक ते उद्योग दिसून येते आहे आणि दुसरा व्यवसाय दिसून येत आहे. आता व्यवसायामध्ये सेवा सुद्धा आपल्याला दिसून येते. त्यानंतर आपण बघूया की व्यवसायामध्ये नेमकं उद्योग अधिक वाणिज्य बरोबर व्यवसाय आपण असं म्हणतो, है ना, बरोबर आहे ना. उद्योग अधिक वाणिज्य बरोबर व्यवसाय असं म्हणतो. आता मग व्यवसायामध्ये उद्योग आणि वाणिज्य या गोष्टी असतात. मग उद्योग म्हणजे काय, ज्याला आपण इंग्रजीमध्ये इंडस्ट्री म्हणतो, बरोबर. मग उद्योग म्हणजे काय की निसर्गाने दिलेल्या साधन संपत्तीचा उपयोग करून मानवाच्या कल्याणाकरिता व त्याच्या गरजांची पूर्तता करण्याच्या उद्देशाने वस्तू किंवा सेवाच्या संदर्भातच्या उत्पादनाला किंवा क्रियेला आपण काय म्हणू, उद्योग असे म्हणू, है ना. म्हणजे आपण जो काही उद्योग करतो आहे त्या समाजाच्या प्रती आपण हित जोपासण्यासाठी करतो आहे हे लक्षात ठेवा, बरोबर आहे ना. म्हणजे मानव कल्याणाकरिता ज्या काही त्यांचे गरजा आहेत त्या गरजाची पूर्तता करण्यासाठी आपण सेवाच्या सहभागाने आपण त्याला काय म्हणू, संदर्भाने उत्पादनाच्या याला उद्योग असा म्हणू. म्हणजेच नेमकं काय की वस्तू व सेवा या मानवाच्या समाधानाकरता मानवाच्या श्रमाचा आणि इतर साधन संपत्तीचा उपयोग करून निर्माणी क्रियेला आपण उद्योग असं म्हणू. त्यानंतर आपण असं बघूया की मग या उद्योगाचे प्रकार कशा पद्धतीने आपण ठेवल्या जातील, है ना. आता इंडस्ट्रीचे प्रकार म्हणू आपण किंवा उद्योगाचे प्रकार कशा पद्धतीने ठेवले जातील. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया की प्राथमिक उद्योग. आता हे प्राथमिक उद्योग कसे असतील तर हे प्राथमिक उद्योग जे आहेत ते सरळ थेट निसर्गावर अवलंबून आहे, बरोबर. म्हणजे आपण ज्याला काय म्हणू की शेती, है ना, बरोबर आहे ना. म्हणजे शेती ही निसर्गावर अवलंबून आहे आणि हे प्राथमिक उद्योग होतील. शेती उद्योग हा प्राथमिक उद्योग आहे. परंतु भारत जरी हा कृषीप्रधान देश असेल तरी भारतातील शेती ही परिपूर्णपणे पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे, बरोबर. आणि शेतीचा उद्योग किती लोक करतात, जवळपास भारतामध्ये 70% लोक हे शेती उद्योगामध्ये आहेत आणि हे काय येणार, हे प्राथमिक उद्योगामध्ये येणार. त्याच्यानंतर आपल्याला असं दिसून येईल की निष्कर्षक आणि खनन उद्योग, बरोबर. निष्कर्षक आणि खनन उद्योग म्हणजे जेणेकरून हे जे उद्योग जे आहेत हे कसे असतील, हे निसर्गाने दिलेले असतील. जसं की आपल्याला उदाहरण द्यायचं असेल तर कोळसा, पोलाद, है ना, बरोबर, सिमेंटचा दगड,
हे सगळे कसे आहेत निसर्गाने दिलेले आहेत, परंतु हे प्राथमिक उद्योगामध्ये येतील. पहिल्यांदा आपण त्याचं काय करू, खनन करू, आणि खनन केल्यानंतर आपल्याला जे काही लागेल त्याप्रमाणे, जसं की पोलाद आपण घेतला तर पोलाद घेतल्यानंतर कच्चा मालापासून आपण त्याला काय करू, परावृत्त करून पक्क्या मालामध्ये रूपांतर करू. कोळसा हा कच्च्या मालापासून आपण पहिल्यांदा खाणीतून बाहेर काढू आणि त्याच्यावर प्रोसेस करून आपण वेगवेगळ्या ठिकाणी त्याचा कशा पद्धतीने उपयोग होईल हे बघूया. बरोबर. त्याचप्रमाणे कच्चं तेल सुद्धा, तेल जेव्हा बाहेर येणार त्याला आपण रिफायनरीज करणार. म्हणजे हे जे सगळे जे प्राथमिक उद्योग आहेत हे सगळं कसे असतील, इन्फॉर्म्स मध्ये असतील, दुसऱ्या घटकामध्ये असतील, आणि त्या घटकामधून आपल्याला त्याचं परावर्तित करावं लागेल. आता तुम्हाला असं वाटत असेल की बा कोळसा आपल्याला मिळाल्यानंतर आपण त्याला परावर्तित करतो, रिफायनरीज तेल सुद्धा आपण परावर्तित करतो, मग शेतीमध्ये हे कसं काय? तर बघा, तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो की आपण तांदूळ हा शेतीतून घेऊन येतो. आपण जरी त्याला तांदूळ म्हणत असू तरी सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण त्याला प्रथम धान हा शब्द वापरून धान असेल. मग काय करतो आपण की त्याच्यावर प्रोसेस करून धान बाजूला काढून तांदूळ बाजूला काढून नंतर त्याच्याशी आपण ग्रेडेशन्स देऊन, म्हणजे एकंदरीत काय झालं की शेतीमधनं जर का आपण भात पिकवत असू तर तो धानाच्या रूपामध्ये राहील आणि त्याच्यानंतर आपण त्याला काय करू, सेपरेट करू, म्हणजे तांदूळ वेगळा आणि धान वेगळा. मग धानाचा जो जिथे काही उपयोग होत असेल तिथे आपण त्या धानाचा सुद्धा आपण काय करू, उपयोग करू. त्याच्यानंतर तिसरं जे आहे जैविक उद्योग. आता जैविक उद्योगामध्ये नेमकं काय होणार की आपण रोपे किंवा रोपटं आपण लावू, पशुपालनाचं आपण पालन करूया, वनशेती करूया, फुलशेतं करू, फळबागा शेतीची करू, कुक्कुटपालन, रोपवाटिका, या सगळ्या गोष्टी उत्पत्ती उद्योगामध्ये येतात आणि हे सगळे कसे आहेत, प्राथमिक उद्योग आहेत. त्याच्यानंतर आपण बघूया की दुय्यम उद्योग. आता दुय्यम उद्योग म्हणजे काय की जे उद्योग दुसऱ्या उद्योगावर अवलंबून आहे. बरोबर. आता तुम्हाला मी एक सांगतो की प्राथमिक उद्योगामध्ये जर का आपण भाताचं उत्पादन केलं, म्हणजे आपण तांदूळ पिकवला आणि तांदूळ हे झालं, तर मग दुय्यम उद्योगामध्ये काय होणार की जो काही तांदूळ असेल त्या तांदळापासून आपण काय बनवू, पोहे बनवू. बघा. बरोबर. गव्हापासून आपण गव्हाचे आपण मुरमुरे बनवू. गव्हाचे मुरमुरे तुम्ही कदाचित ऐकले असाल. बरोबर. तांदळाचे मुरमुरे तुम्ही ऐकले असणार, है ना. बरोबर आहे ना. म्हणजे हा काय झाला, हा दुय्यम उद्योग झाला. रिफायनरीज तेल हा प्राथमिक उद्योग झाला आणि त्याच्यापासून आपण पेट्रोल, डिझेल आणि त्याच रिफायनरी पासून सुद्धा त्या तेलापासून आपण डांबर सुद्धा बनवतो, जे आधी रोडसाठी उपयोगामध्ये यायचं. त्याच्यानंतर आता सगळे सिमेंटचे रोड होत असल्यामुळे डांबरचा उत्पादन कमी प्रमाणामध्ये झाला आणि त्याच डांबरचा उत्पादन नेक्स्ट साठी त्यांनी कशासाठी परावृत्त केलं, त्याला कशासाठी चेंजेस केलं, सेकंड उद्योगामध्ये कलर्स, हे लक्षात ठेवा. म्हणजे रंगासाठी सुद्धा रिफायनरीज तेल हे यूज होईल. डांबर कमी प्रमाणामध्ये उत्पादन होईल आणि जास्तीत जास्त उत्पादन हे रंग बनवण्यासाठी उत्पादित होते. म्हणजे पहा, एकंदरीत प्राथमिक उद्योगामधून आपण दुय्यम उद्योगामध्ये जेव्हा जातो तेव्हा प्राथमिक हा कच्चा माल होईल आणि जे आपण नंतर तसा जे काही प्रॉडक्ट बनवू, जे काही आपण उत्पादन करू ते काय होईल, दुय्यम माल होईल. आता कापसावर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण प्रोसेस करतो. कापूस हा झाला, काय झाला, हा प्रायमरी स्टेज मध्ये झाला आणि कापड हे लास्ट स्टेज झालं. म्हणजे दुय्यम मध्ये आपण कापसापासून सूत आणि सुतानंतर कापड बनवू आणि हे कसं झालं, हा दुय्यम उद्योग झाला. त्याच्यानंतर आपण असं म्हणूया की तृतीय उद्योग जे आपण बोलतो ते तृतीय उद्योग काय राहतील, या उद्योगामध्ये विविध प्रकारच्या सेवांचा सहभाग केलेला असेल, है ना. बरोबर आहे ना. म्हणजे ज्याला आपण काय म्हणू, रचनात्मक किंवा बांधकाम कार्याचा समावेश असेल आणि यात घर बांधणी, धरणे, पूल, रस्ते, जहाज बांधणी इत्यादी बांधकाम स्वरूपाची फक्त सेवा क्षेत्राशी निगडीत असतील. आणि यात काय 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 असेल की वाहतूक सेवा, बँक सेवा, विमा सेवा, अशा विविध प्रकारच्या सेवा क्षेत्राचा समावेश हा तृतीय क्षेत्रामध्ये काय केला जाईल, ठेवला जाईल. त्याच्यानंतर आपण बघूया की वाणिज्य. आता वाणिज्यामध्ये नेमके दोन प्रकार पडतात, एक व्यापार आणि दुसरं व्यापार सहाय्यक सेवा. बरोबर. आता व्यापारामध्ये तुम्ही काय काय बघणार, व्यापारामध्ये तुम्हाला काय काय दिसून येईल, तर असं दिसून येईल की देशी व्यापार असेल. बरोबर. म्हणजे देशाअंतर्गत होणारा व्यापार असेल, म्हणजे फक्त देशातल्या देशामध्ये असणारा व्यापार असेल. आणि त्याच्यानंतर त्या देशी व्यापारामध्ये तुम्हाला काय दिसून येईल पुन्हा की ठोक व्यापार आपण ज्याला म्हणू, की जे होलसेल, म्हणजे एका प्रमाणामध्ये व्यापारी काय करेल की जे काही वस्तू तो उत्पादित करेल तो घाऊक किंवा ठोक व्यापाराला मोठ्या प्रमाणामध्ये वस्तू देऊन देईल. बरोबर. म्हणजे तो काय झाला, ठोक व्यापार झाला. आणि त्याच्यानंतर असं दिसून येईल की किरकोळ ठोक व्यापाराकडून
किरकोळ व्यापारी त्या वस्तू विकत घेतील आणि त्याची खरेदी विक्री करतील आणि खरेदी विक्री केल्यानंतर आपण त्याला असं सुद्धा म्हणू शकतो की चिल्लर व्यापार सुद्धा आपण म्हणू शकतो. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या बाजारपेठेमध्ये वेगवेगळ्या दुकानामध्ये वेगवेगळ्या एरियामध्ये हे किरकोळ व्यापारी ग्राहकापर्यंत आपल्या वस्तू काय करतील पोहोचवण्याचा प्रयत्न करतील. म्हणजे देशी व्यापार हा दोन प्रकारचा होईल, एक ठोक व्यापार आणि एक किरकोळ व्यापार. त्यानंतर आपल्याला दिसून येईल की विदेशी किंवा आंतरराष्ट्रीय व्यापार. आता विदेशी किंवा आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये काय होतील की त्याच्यामध्ये तीन प्रकार पडतील. पण आपण थोडंसं विदेशी व्यापाराच्या बाबतीमध्ये जाणून घेऊ की एका देशातून दुसऱ्या देशामध्ये कधी कधी असं सुद्धा होतं की एक देश दुसऱ्या देशातून माल मागवतो आणि त्याच्यानंतर तो माल पुन्हा तिसऱ्या देशामध्ये सुद्धा पाठवतो. म्हणजे तो सुद्धा व्यापार करतो. म्हणजे काय झालं की एक देश एखाद्या वस्तूची आयात करेल आणि तो पुन्हा त्याची काय करणार निर्यात सुद्धा करणार. आपण त्याच्यावर पण आपण डिस्कस करू. पण सगळ्यात आधी आपण आयात व्यापाराविषयी जाणून घेऊ की आयात व्यापार काय आहे की विविध वस्तू किंवा सेवा इतर देशातून आपल्या देशात उपयोगामध्ये आणल्या जातील. है ना, बरोबर आहे ना. जी काही वस्तू आपल्या इथे उत्पादित होत नाही परंतु ती समाजासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आवश्यकता आहे. आता तुम्ही बघितलं असेल की कोविड-19 मध्ये जे काही आपण किट्स पण बाहेरून बोलावल्या, बरोबर आहे ना, डॉक्टरांसाठी ज्या काही किट्स होत्या त्या सुद्धा आपण बाहेरून बोलावल्या. त्याचप्रमाणे जे काही इन्सुलिन तयार करतो आहोत त्याचं प्रॅक्टिकलसाठी सियाम जे लॅबोरेटरीज आहे पुण्याची, त्या सियाम लॅबोरेटरीमध्ये सुद्धा म्हणजे बाहेर देशातून आपण आयात केलेला माल आहे आणि ते पूर्ण इन्सुलिन तयार करून आपण समाजापर्यंत ते इन्सुलिन कोविड-19चं काय करतोय पुरवत आहे. म्हणजे काय झालं की समाजासाठी लागणारं ज्या काही वस्तू असतील किंवा ज्या काही सेवा असतील त्या दुसऱ्या देशातून आपल्या देशामध्ये आपण काय करतो मागवतो. त्याला आपण काय म्हणू आयात व्यापार म्हणू. मग निर्यात व्यापार हा त्याच्या अपोजिट मध्ये असेल की एखाद्या देशाला एखाद्या वस्तूची किंवा सेवाची आवश्यकता असेल तर आपण काय करणार मग त्याच्यामध्ये आपण काय करणार आपण ती निर्यात करणार. बरोबर. आता आपला देश हा डायमंड्स जे गुजरातमध्ये जे काही हिरे जे म्हणतात त्या चायना सारख्या देशामध्ये किंवा अमेरिकेसारख्या देशामध्ये काय करतात निर्यात करतात आणि नंतर मग अमेरिका काय करते त्याच्यावर आपलं अमेरिकन डायमंड्स म्हणून सिम्बॉल लावतं आणि ते आपलं हे करतात. त्याचप्रमाणे कापूस सुद्धा आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात करतो जपानला. त्याचप्रमाणे आपण तेलबिया सुद्धा जपानला आपण निर्यात करतो. चहा, साखर हे सुद्धा आपल्या मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात होते. म्हणजे आपल्या देशातली परिपूर्णता करून आपण दुसऱ्या देशाची जो काही व्यापार करतो आपल्या येथील पिकलेल्या वस्तू दुसऱ्या याच्यामध्ये सेवा किंवा वस्तूच्या रूपामध्ये आपण देतो त्याला काय म्हणू आपण निर्यात व्यापार म्हणू. त्याच्यानंतर पुन्हा व्यापारामध्ये आपल्याला असं दिसून येईल की पुनर्निर्यात व्यापार. मी एक मिनिट आधी असंच बोललो की एक देश आपल्यासाठी आयात करतो आणि आयात केलेल्या वस्तू किंवा सेवा पुन्हा दुसऱ्या देशाला विकतो. त्याला आपण काय म्हणू पुनर्निर्यात व्यापार. म्हणजे एका देशातून आपण विकत घेतला आणि दुसऱ्या देशाला आपण विकलं. आता तुम्हाला मी एक सांगतो आपल्या इथे जे देसाईंचा जे मिल आहे वाडीला नागपूर जवळच्या वाडीच्या जवळ जी मोरारजी देसाई जी टेक्सटाईल मिल आहे ती मोरारजी टेक्सटाईल मिल ही नागपूर स्थित आहे आणि तिथलं सगळंच्या सगळं कापड हे इंग्लंड, दक्षिण आफ्रिका, श्रीलंका, थायलंड मध्ये जातं. तिथे शर्ट्स बनतात आणि तिथे शर्ट्स बनल्यानंतर कॉटन शर्ट्स बनल्यानंतर पूर्ण जगामध्ये ते शर्ट्स काय होतात कॉन्ट्रीब्युट केल्या जातात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की असा सुद्धा हा व्यापार होऊ शकतो आणि आपण त्याला काय म्हणू पुनर्निर्यात व्यापार म्हणू. बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यानंतर आपण बघूया व्यापार सहाय्यक सेवा. व्यापार सहाय्यक सेवा कोणत्या कोणत्या आहेत की वाहतुकीच्या आहेत की ट्रान्सपोर्टेशन जे झालेलं आहे ते वाहतुकीच्या सेवा आहेत. त्याच्यानंतर आपल्याला असं दिसून येईल की ज्या काही बँक्सच्या ज्या काही सेवा आहेत त्या सुद्धा व्यापार सहाय्यक सेवामध्ये पकडल्या जातील किंवा ठेवल्या जातील. त्याचप्रमाणे विमा, लोकांचा विमा किंवा वस्तूंचा विमा हा सुद्धा सहाय्यक सेवामध्ये ठेवल्या जातील. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या घडीला संग्रहण जे म्हणू आपण गोडाऊन ह्या सुद्धा सेवा देतील आणि ह्या सेवा सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. त्याच्यानंतर वाहतुकीसोबतच दळणवळण. आता दळणवळण म्हणजे मध्ये कुठला येणार की प्रवासी सुद्धा येते आणि वस्तूंच्या सुद्धा सेवा त्याच्यामध्ये येते. जाहिरात. आता तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो की जी काही जाहिरात आहे
ती जाहिरात आजचं युग जे आहे हे जाहिरातीचं युग म्हटलं जातं. आपण सुद्धा असं म्हणतो ना की एखाद्याने समजा विचारलं, अरे चल रे माझ्यासोबत मला काही कापड घ्यायचं आहे किंवा मला युनिफॉर्म्स घ्यायचे आहेत किंवा मला एखादी वस्तू घ्यायची आहे, तेव्हा आपण पटापट 10 लोकांची नावं सांगतो की हे दुकान चांगलं आहे, ते दुकान चांगलं आहे, किंवा ही वस्तू चांगली आहे किंवा ती वस्तू चांगली आहे. म्हणजे एकंदरीत आपण त्या वस्तूची काय करत असतो, जाहिरात करत असतो. म्हणजेच एकंदरीत जाहिरात हे सुद्धा आजच्या युगातलं सगळ्यात महत्वाचं सेवा देणारं कार्य आहे. ओके, थँक्यू.